विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी धमाकेदार डिसेंबर ऑफर। सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता। या डिसेंबर मध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। श्री विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। अधिक माहितीसाठी संपर्क 9423 98 97 81, 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76। नियम आणि अटी लागू। वैभववाडी तालुक्यातील आचरणे गावच्या श्री रासाई देवीचा जत्रोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला। या सोहळ्याचं ड्रोनद्वारे शूटिंग करण्यात आलं। पाहूयात ड्रोनच्या नजरेतून कसा दिसतो रासाई देवीचा जत्रोत्सव।